अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे। 5व्या दिवशी सावंतवाडी शहरात मोठ्या जल्लोषात रंगपंचमी साजरी करण्यात आली। 2 वर्षांचा कोरोनातील बॅकलॉग शहरामध्ये 5व्या दिवशी रंगपंचमीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो। ढोल ताशाच्या गजरात कोरोना नंतर हा रंगपंचमीचा उत्साह साजरा केला जातो। माठवाडा इथे हा उत्साह साजरा केला जातो। आपल्यासोबत इथले रहिवासी आहेत, कुलू मिशाळ आहेत। काय सांगाल, उत्साह साजरा केला जातो होळीचा, कोरोना नंतर मोठे उत्साह साजरी होते, काय सांगाल? दरवर्षीप्रमाणे आमची होळी अशी साजरी होते आणि सगळ्या मुलांमध्ये असा उत्साह असतो। आकर्षण मंदिर इकडे त्याप्रमाणे आम्ही 5व्या दिवशी रंगपंचमी साजरी करतो, सगळं मुला मिळून। ही दरवर्षीप्रमाणे आमची हिंदू परंपरे प्रथा आहे की आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत आम्ही चालू ठेवणार। ही पुढच्या पिढीला कळली पाहिजे की आपली परंपरा आधीची काय होती ती, आणि ती त्यांच्यानी जर पुढे चालू ठेवली पाहिजे असं आमचं एक मत आहे आणि आम्ही चालू ठेवणार दरवर्षीप्रमाणे। नक्कीच आपण ही थेट दृश्य पाहतो, तर होळी या ठिकाणी केली जाते, रंगपंचमी केली जाते। अगदी सगळ्या गावखेड्यामध्ये परंपरा पाहता 7 दिवस विविध ठिकाणी हा रंगपंचमीचा उत्साह पाहायला मिळतो। या ठिकाणी जर आपण पाहत असू तर सावंतवाडी शहरामध्ये हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो। संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नवं सरकार आल्यानंतर मोठा उत्साह साजरा ही रंगपंचमी साजरी करताना पाहायला मिळते। अगदी सावंतवाडी शहरात पोलीस प्रशासन असेल, सगळं प्रशासन असेल, मोठ्या उत्साहात रंगपंचमीचा उत्साह साजरा करताना पाहायला मिळते। कॅमेरामॅन आदित्यसह विनायक आवाज, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।